बाहेर पडलेलो आहे आता आम्ही. तुम्हाला माझा चेहरा दिसत नसेल कारण खूप असं पॅक करून मी एकदाचं फिक्स केलं आहे सगळं. तुम्हाला सगळ्यात शेवटीच दिसेल. आणि आता आम्ही सगळे निघालो आहे. जरा वेळ थांबलेलो पण आता डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनवरतीच थांबलो. हां म्हणजे मध्ये एखादा चांगला स्पॉट मिळाला ना की थांबूच. मजा बघा आम्ही काय करतोय ते. दादा चाय प्यायची घालायला कंटाळा लय पॅक झालेले. बरं वाटतं आता नाश्ता करू. नाश्ता कुठे चालला? कुठे पण सरप्राईज येते. पोचल्यावर कळेल तुम्हाला कुठे चाललं. वडापाव दे. वडापाव आहे का गरम? बघूया. चहा घेऊया. गरम चहा घे. स्पेशल चहा मला नकोय. सो फायनली आम्ही पोचलो आहे. तुम्हाला सांगितलेलं सरप्राईज आहे म्हणून. खूप दिवस झाले आमचं चालू फार्म हाऊसला जाऊ. तर आम्ही फार्म हाऊसला झालो. एकदम शब्दशः अर्थ घेऊन आलो आहे आम्ही. फार्म हाऊसला जायचं. सो आपण जाऊया फार्म हाऊसला. चला पोरं पोचलेत आपली. आम्ही असंच उंडगत होतो इकडे तिकडे. बघूया आता काय चाललं, कोण काय करतो. तर चांगला आहे फार्म. तुम्हाला दाखवतो नेमकं काय काय इकडे. काय होत हा पूल एरिया वरती रूमचं रूम ही एक रूम आहे. ओ नाही चेंजिंग झाली. सुका खाऊया. ओल्या ही एक रूम आहे. हिला आम्ही झोपायसाठी ठेवतो. चांगला आपण मस्त. आता स्विमिंग कॉम्पिटिशन चालू होणार आहे इथे. सगळीजण आपले जोर दाखवणार आहेत स्विमिंग मधले. पहिले कंटेस्टंट आहे कुणाल विटे, राहुल राजपूत. तुझं नाव काय? ओके संतोष आतंके, अक्षय पाताळे. पोच दे अक्षय. आता या सगळ्यांमध्ये स्विमिंग कॉम्पिटिशन होणार आहे. आपला भाऊ पहिला आहे ना. आपला अक्षय कॅटेगरी. 20 रुपये लावतो. 20 रुपये कोणावर 20 रुपये कोणावर येतात? अजून कोणावर पैसे लागतात? अजून कोणावर पैसे? 40 टोटल 80 50 रुपये. 130 रुपये लागलेत कच्चीवरती. चला एक. अच्छा तू रेफरी. 5, 6, 7, go. आणि कच्ची जिंकलेला. तुझं काय म्हणणं आहे या कॉम्पिटिशन वरती?